बोरये बेतोड्ड्या बायपास रस्त्यार एक स्वयं अपघात घडलो। कोंबड्यो दिवन एक गाडी फोंडेच्यान परत कोल्हापुराक परतताली। बुधवारा सकाळी ही घडणूक घडल्या। विनू गावडे हांच्या घराचेर ही गाडी कोसळ्ळी। घडणुकेत जिवीत हानी जाल्ली ना, मात जाच्या घरार गाडी कोसळ्ळी ताचे पत्रे फुटले, तशेंच हेर कांय सामानाची नाशाडी जाल्या। अचानक फुडसून गाडी आंगार येतकर आपणे गाडी भायर घेतली आनी आपलो गाडयेवेलो ताबो वचून हो अपघात घडलो, अशें अपघात जाल्ल्या गाडयेच्या ड्रायव्हरान म्हायती दिल्या। सकाळी येत होतो फोंड्याकडून इकडे कुठे जात होता? गावाकडे जात होतो। बेळगावला? हां, बेळगावला नाही, कोल्हापूरला। हां, ते सकाळी गाडी एकदम आली तिकडून, ब्रेक मारल्यापेट घसकटत मध्ये गेली त्या आपलं रस्ता नाही करूला तिथं, आणि गाडी असं सरळ करायला गेली ती गाडी एका साईडला म्हणजे रस्त्याचं काम चालू आहे इकडे, तर गाडी खालती वरती आली नाही तुझी? चरीमध्ये गेला। काय होतं गाडीमध्ये? म्हणजे कोंबड्या देऊन आला होता तू? देऊन येतो। आता कोणाला लागला मार वगैरे इकडे? काय नाही, वाचवलं। हां हां। नाव काय तुझं? ऋषिकेश गाव।